ते लक्षात नाही आलं माझ्या, माहिती आहे का. हो ना हो ना हो ना हो ना. जातानी औरंगाबादून चढलो जातानी 203 रुपये लागले होते. 203 हे वाचलं असतं माहिती टोल नका शपथ राहते. काय तुम्ही ध्यान द्यायला गरीब आहोत तुम्ही. हे लक्षात नाही आलं माहिती, बाकी काहीच नाही. उडान पूल कसा बनिला असं नाही याचा विचार करा तुम्ही आता नेमका. आता हे दाजी अयो रोड कसा गेला असं